तुम्ही जर का जालन्यामध्ये व्यवसाय सुरू करत आहात आणि जर का तुम्हाला एका जागेची आवश्यकता आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. बस स्टँड आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे आनंदी बिझनेस सेंटर. इथे तुम्हाला तुमच्या कॉर्पोरेट ऑफिसेससाठी आणि शॉपसाठी अवेलेबल आहेत कमर्शियल शॉप्स. जालन्यामध्ये जी पूरस्थिती झाली होती त्या पूरस्थितीमध्ये सर्व्हाइव्ह केलेलं हे प्रोजेक्ट आहे, कारण की इथे पाणी हे 100% ड्रेनेज लाईन सिस्टम इथे केलेला आहे. तर तुम्ही देखील तुमच्या व्यवसायासाठी जागा शोधत आहात जिथे तुमचा व्यवसाय हा दुपटीने वाढेल, तर त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपल्या व्यवसायासाठी आपली हक्काची जागा बुक करा.